नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एक्झाम हॉल या चॅनलमध्ये। तर विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याचशा विद्यार्थ्यांचे प्रश्न होते की कॉलेज कधीपासून सुरू होणार। तर त्या संदर्भातलं एक आर्टिकल आपल्यासमोर आहे आणि त्या संदर्भातले एक अपडेट आपल्यासमोर आहे सध्या। आणि उदय सामंत सरांनी एक घोषणा केलेली आहे। काय आहे ही घोषणा आणि कधी आपले जे कॉलेजेस आहेत ते सुरू होणार आहेत, हे सर्व काही आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत। तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला नेमकं समजेल की आपले जे कॉलेजेस आहेत ते कधीपासून सुरू होणार आहेत। तर हे आर्टिकल आहे पहा, या आर्टिकलमध्ये दिलेलं आहे की कॉलेजेस जे आहेत ते 1 नोव्हेंबरपासून महाविद्यालय उघडणार। म्हणजे 1 तारखेपासून हे कॉलेजेस जे आहेत ते उघडणार आहेत। पण हे कॉलेजेस ऑफलाईन उघडणार आहेत की ऑनलाईन उघडणार आहेत हे अजून क्लिअर केलेले नाही। म्हणजे या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी न्यूज पाहू शकता। कोरोनाचा प्रादुर्भाव ओसरत असतानाच राज्यातील महाविद्यालय सुरू करण्यासंदर्भात राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री उदय सामंत पत्रकार परिषदेत बोलताना त्यांनी असं सांगितलेलं आहे की महाविद्यालय जे आहे ते 1 नोव्हेंबरपासून सुरू करत असल्याचा एक मानस असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे। पण याबाबतच जे कॉलेजेस आहेत ते कॉलेजेस ऑफलाईन चालू होणार आहेत की ऑनलाईनच कॉलेजेस सुरू होणार आहेत याबाबतचा निर्णय जो आहे तो अजून ठरलेला नाही, असंही त्यांनी या ठिकाणी यावेळी सांगितलेलं आहे। तर CETचा या ठिकाणी सुद्धा त्यांनी CETची सुद्धा अपडेट दिलेली आहे। CETच्या परीक्षेचे वेळापत्रक हे जाहीर केलेले आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे। तर CETची परीक्षा जी आहे ती 15 सप्टेंबर ते 10 ऑक्टोबरपर्यंत असणार आहे। या परीक्षेसाठी 8,55,869 विद्यार्थी आहेत, परीक्षार्थी या ठिकाणी या परीक्षेसाठी आहे। 226 केंद्र या ठिकाणी आहेत आणि 20 ऑक्टोबर रोजी निकाल देखील जाहीर केला जाणार आहे। आणि महाविद्यालयांचं जर राहिलं तर महाविद्यालय 1 नोव्हेंबरपासून उघडणार आहेत, पण ही ऑनलाईन ओपन होणार आहेत की ऑफलाईन हे परिस्थितीवर डिपेंड आहे। कोरोनाच्या परिस्थितीवर ही डिसिजन अवलंबून आहे की कॉलेजेस जे आहेत ते ऑफलाईन ओपन होणार आहेत की ऑनलाईन होणार आहेत, हे 1 तारखेलाच आपल्याला नंतर कळणार आहे। तर आय होप तुम्हाला हा व्हिडिओ समजला असेल की 1 तारखेपासून महाविद्यालय उघडणार आहेत, ते ऑफलाईन आहेत की ऑनलाईन आहेत त्याची संदर्भातली अजून कुठलीही अपडेट आलेली नाही। जशी ती येईल तसं तुमच्यापर्यंत व्हिडिओज नक्कीच पोहोचवतील। तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन व्हिडिओमध्ये। तोपर्यंत बाय, टेक केअर।